सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे। सीके मराठी, नमस्कार, मी रोहिणी, सीके मराठी मध्ये आपले स्वागत आहे। चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी। दिनांक 20 रोजी माजी वनमंत्री संजय राठोड हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता सावली शासकीय विश्रामगृह येथे माध्यमांशी बोलत असता विविध विषयावर भाष्य करत असताना ते म्हणाले की या दौऱ्याची सुरुवात पालघर, वसई, विरार, कांदिवली पासून सुरुवात करण्यात आली। पुढील दौरा मराठवाड्याचा करत आहोत। दौऱ्याचा मुख्य उद्देश ओबीसीचे आरक्षण न्यायालयाने रद्द केला आहे। हा एक अन्यायकारक निर्णय असून ओबीसीचे सर्व हक्क हिरावून घेतले जात आहेत। यावेळी केंद्राने व राज्याने आपल्या भूमिका मांडणे आवश्यक आहे। या घटनेमुळे सर्वांचे आरक्षण रद्द होते की काय अशी शंका त्यांनी व्यक्त केली। तसेच बंजारा समाजांचाही काही मागण्या आहेत। देशामध्ये बंजारा समाजाचे 90 लाख मतदान असून 15 करोड समाज आहे। या समाजावर शासनाच्या काही जाचक अटी लागल्या आहेत। यामध्ये क्रिमिनल सारख्या अटी लावून अडचणीत आणण्याचे काम केले जात आहे। बंजारा समाजाचे दैवत संत सेवाला यांच्या पोहरादेवी येथील मंत्री असताना 100 कोटीचे विकास कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते केलेले आहे व तेथील मोठ्या प्रमाणात विकास होत आहे। तसेच संजय राठोड हे माध्यमांशी बोलताना म्हणाले परभणी जिल्ह्यातील गोर बंजारा समाजाच्या काही मागण्या आहेत। ते म्हणजे सेवालाल महाराजांचे मंदिर उभारण्यात यावे, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचा मुख्य प्रवेशद्वारावर पुतळा असावा, यासाठी या संबंधात मंत्र्याशी चर्चा करून याचा पाठपुरावा केला जाईल। याबरोबरच छत्रपती संभाजीराजे व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या येण्याविषयी बोलताना म्हणाले प्रकाश आंबेडकर हे संविधानाचे अभ्यासक आहेत, त्यांना घटनेचा अभ्यास आहे, म्हणून मराठा आरक्षणास मार्गदर्शक म्हणून एकत्र आल्या विचार विनिमय करून याचा फायदा होऊ शकतो। म्हणूनच संभाजीराजे यांनी आंबेडकर यांना विचारात घेतले असू शकते। याबरोबर माननीय मंत्री संजय राठोड यांनी अनेक विविध विषयांवर दिलखुलास चर्चा करून माध्यमांच्या प्रश्नाला उत्तरे दिली। यावेळी त्यांच्या स्वागताकरिता बंजारा समाजाचे असंख्य कार्यकर्तेसह पदाधिकारी उपस्थित होते। सी के मराठीसाठी प्रसंगपाल अडागळे, परभणी। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतो आहे। दौऱ्याची सुरुवात पालघरपासून आम्ही केली, वसई, विरार, पालघर, नालासोपारा, मुंबईला कांदिवली, हे सर्व आमचं फिरून आता परभणी आहे, उद्या जालना आहे। असं करून आम्ही जिल्हा स्तरावर अगोदर चाललो आहे, नंतर तालुका स्तरावर जाणार आहे। आणि याच्यामागचं उद्देश वेगवेगळे आहे। सध्या तुम्हाला सर्वांना माहीत असेल की ओबीसीचं जे स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे। याच्यामध्ये आमच्या समाजाचे जे काही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे काही लोक आहेत, त्या लोकांचं काय मत आहे हे मलाही ऐकून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर पदोन्नतीचं आमचं आरक्षण थांबलेलं आहे। 7 मेला जो काही जी आर काढला गेला त्याच्याहीबद्दल आमच्या समाजामध्ये चिंतेचं वातावरण आहे। सातत्यानं आम्ही जी मागणी करतो की आम्हाला क्रिमिनलची अट, आमच्या ज्या मूळ विजयंती म्हणून आम्ही जे आहोत, जवळपास 47 जमात बंजारा समाज सोबत आहे, तर इंग्रजांना गुन्हेगारी जमात म्हणून खरं तर आम्हाला त्या काळामध्ये आमच्याबद्दल उल्लेख केला होता आणि नंतर मुक्त केलं होतं त्याच्याकडून। आणि तेव्हाच म्हटलं होतं की गुन्हेगारी जमात म्हणून, तर ही जमात याला क्रिमिनल लागायचा विषयच नाही, तर क्रिमिनलची अट आमच्या समाजामध्ये आज बंधन टाकलं गेलं। विजयंतीच्या जे काही जागा आहे हक्काच्या, त्याची भरती प्रक्रिया बंद आहे गेल्या अनेक वर्षापासून। आणि मूळ मुद्दा हा आरक्षण जे सध्या ओबीसीचं रद्द झालं त्या संदर्भातला आहे। या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने जरी निर्णय दिला असेल तरी केंद्र सरकारची भूमिका याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे आणि राज्य सरकारने त्याची माहिती त्यांना पुरवली पाहिजे, हीच मागणी आहे। आज वेगवेगळ्या समाजामधले घटक जे आहेत हे सध्या चिंताच्या एका वेगवेगळ्या परिस्थिती संक्रमणमधून चाललेले आहे आणि या काळामध्ये गोर बंजारा समाज जो आमचा आहे याचेसुद्धा कार्यकर्ते सातत्यानं मला मागणी करतात, हो काय